प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. पर्यटन वाढवायचं असेल तर केवळ प्रकल्प उभारून चालत नाही, तर त्याची सातत्यानं देखभालही तितकीच महत्त्वाची असते. तामिळनाडू कुन्नूर येथील सिम्स गार्डन हे त्याचंच उत्तम उदाहरण. मालवणच्या रॉक गार्डनला अशाच पद्धतीनं देखभाल आणि आधुनिक सुविधा मिळाल्यास मालवणच्या पर्यटनाला नवी उभारी मिळेल. तामिळनाडू कुन्नूर येथील हे सिम्स गार्डन नैसर्गिक सौंदर्य, आकर्षक फुलबागा, सुबक पायवाटा, लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था आणि पर्यटकांसाठी बोटिंग सारखे उपक्रम यामुळे हे गार्डन वर्षभर पर्यटकांनी गजबजलेलं असतं. दररोज या गार्डनची स्वच्छता केली जाते. कुठेही उभं राहिलं तरी फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. मिळालेल्या जागेचा पुरेपूर आणि पर्यटकांना जे हवंय तेच इथं करण्यात आलंय. अनेक कर्मचारी त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत, नवनवीन संकल्पना राबवत आहेत. एकदा गार्डन मध्ये प्रवेश केल्यावर बाहेर येण्याची इच्छाच होत नाही. दिवस रात्र पर्यटकांची वर्दळ. मालवणमधील रॉक गार्डनची संकल्पनाही याहून अधिक चांगली होती. समुद्र किनाऱ्यालगतचे निसर्गरम्य वातावरण, सूर्यास्ताचं विहंगम दृश्य आणि पर्यटकांना आकर्षित करणारं ठिकाण म्हणून मालवणच्या रॉक गार्डनची ओळख. टॉय ट्रेन, बोटिंग प्रकल्प, रंगीत संगीत कारंजे आणि गार्डन फिरण्यासाठी मध्ये असणाऱ्या पायवाटांना रंगीत लाईट लावल्यानं सर्वांना आकर्षित होत्या. मात्र आता हे सर्व बंद झालंय. देखभाल, दुरुस्ती आणि नव्या आकर्षणांचा अभाव स्पष्टपणे दिसतोय. रॉक गार्डन मध्ये अनेक ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे. काही सुविधा जीर्ण झाल्यात. परिसर अधिक आकर्षक करण्यासाठी नवीन उपक्रमांची आवश्यकता आहे. पर्यटकांना जास्त वेळ थांबवणारी कोणतीही विशेष सुविधा नाही. रॉक गार्डन मध्ये मुलांसाठी आधुनिक खेळाचं साहित्य, सुरक्षित बोटिंग प्रकल्प, रॉक गार्डनचं सुशोभीकरण केल्यास पर्यटकांचा मुक्काम वाढेल, स्थानिक रोजगाराला चालना मिळेल आणि शहराच्या अर्थव्यवस्थेलाही मोठा फायदा होईल. प्रकल्प उभारणं ही केवळ सुरुवात असते. त्याची सातत्यपूर्ण देखभाल, आधुनिकीकरण आणि पर्यटकांच्या अपेक्षांनुसार सुविधा वाढवत राहणं आवश्यक आहे. कुन्नूरच्या सिम्स गार्डननं हे सिद्ध केलंय. आता मालवणच्या रॉक गार्डनलाही नवसंजीवनी देण्याची वेळ आली आहे. कृष्णा ढोलम, कोकण साद लाईव्ह, मालवण.